आपण निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढणार आणि जिंकणारही असा विश्वास रिद्धी सुतार व रितेश सुतार यांनी व्यक्त केला आहे। वैभववाडी तालुक्यातील आज पंचायत समिती जिल्हा परिषद मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेले आहे। भाजपाकडून लोरे जिल्हा परिषद मतदारसंघासाठी रितेश सुतार यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे। तर भाजपचे रितेश सुतार गेली अनेक वर्ष भाजपासाठी काम करत आहेत। त्यांच्या सौभाग्यवती यावर्षी जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत। त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्याच्यानंतर त्यांची नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत। सुतार मॅडम, आपण आताच उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, काय सांगाल? पहिली प्रतिक्रिया काय आहे उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर? नमस्कार। पहिलं मला या राज्यातील खासदार आदरणीय नारायणराव राणे साहेब, तसेच आपले लाडके नेते, तसेच या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे साहेब, तसेच आमचे राजकीय गुरु माझे मार्गदर्शक श्री दिलीपजी रावराणे साहेब यांनी माझ्यावर जो विश्वास ठेवला आहे त्या विश्वासावर त्यांनी मला लोरे जिल्हा परिषद मतदारसंघातून मला उमेदवारी जी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते। धन्यवाद। आपण निवडणुकीला सामोरे जात आहेत, काय मुद्दे असणार आहेत निवडणुकीचे आणि लोकांपर्यंत ते मुद्दे कोणते घेऊन जाणार आहेत? मी प्रथम ज्या मतदारसंघातून जो उमेदवारी अर्ज भरला आहे त्या ठिकाणी ज्या लोकांचे काय अडचणी असतील, ज्या त्यांच्या काय मागण्या असतील त्या मी पूर्ण करणार आहे। तसेच मी आता ज्या उमेदवारी जी भरली आहे त्यातून मी लोकांना जे काही अडचणी असतील, तसेच त्यांच्या काही गैरसोयी असतील, समजा त्यांच्या आरोग्याविषयी जे असेल ते गांभीर्याने मी लक्ष ठेवीन। तसेच पाणी, रस्ते यावर मी काम करेन। तसेच योग्य तो निधी मी मिळवून देईन आणि ते लोकांपर्यंत पोचवीन। तसेच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली जो त्यांनी विकास कामे केली आहेत, तसेच लोकांच्या जर अडचणी काही असतील त्या पण मी पूर्ण करेन। आपण आता पाहिलं तर ह्या होत्या उमेदवार रिद्धी सुतार। त्यानंतर त्यांचे पतिदेव म्हणजे रितेश सुतार हे गेली अनेक वर्ष भाजपासाठी काम करतात, कट्टर राणे समर्थक म्हणून ते ओळखले जातात। काय सांगाल? तुमच्या सौभाग्यवतींना उमेदवारी दिली आहे पक्षाकडून, गेली अनेक वर्ष तुम्ही पक्षासाठी काम करताय, पक्षाने तुमच्यावरती जबाबदारी दिली, ती कशी पेलवणार आहात सौभाग्यवती यांच्या माध्यमातून? सर्वप्रथम आधी आमचे नेते रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे सन्माननीय खासदार नारायणरावजी राणे साहेब, आमचे नेते जिल्ह्याचे पालकमंत्री आणि या विभागाचे आमदार सन्माननीय नितेशजी राणे साहेब आणि माझे मार्गदर्शक, माझे गुरु गेली 25 वर्षे ज्यांच्यासोबत मी काम करतो आहे ते आदरणीय दिलीपजी रावराणे साहेब आणि जिल्हा परिषद मतदारसंघातली सर्वच वरिष्ठ सर्व मंडळी आणि कार्यकर्ते यांच्या सर्वांच्या आशीर्वादातून माझ्या पत्नीसाठी या ठिकाणी लोरे जिल्हा परिषद मतदारसंघाची तिकीट म्हणजे या ठिकाणी जाहीर झालेली आहे। सर्वप्रथम या सर्वांचे मनपूर्वक या ठिकाणी आभार मागतो, कारण एका सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याच्या पत्नीला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून न्याय देण्याचं काम या ठिकाणी सर्वांनी केलं आहे, त्याबद्दल सर्वप्रथम यांचे मी मनपूर्वक आभार मानतो। रितेशजी, ह्या मतदारसंघाचं आपण प्रतिनिधित्व करताय, गेली अनेक वर्ष काम करताय रावराण्यांच्या माध्यमातून, तर काय कुठल्या समस्या आहेत आणि उद्या तुमच्या सौभाग्यवती निवडून आल्याच्या नंतर त्या प्राधान्याने सोडवल्या जाणार आहेत? समस्या म्हणजे आदरणीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री झालेत। गेली जवळजवळ 10 वर्ष म्हणजे ही 11 वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी करतायत। या मतदारसंघाचं मला वाटतं आदरणीय आमचे नेते सन्माननीय दिलीपजी रावराणे साहेब यांनी सुद्धा 5 वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे। बांधकाम सभापतीसुद्धा त्यांनी या ठिकाणी सांभाळलेलं आहे आणि बरीचशी विकास कामं या मतदारसंघामध्ये त्यांनी पूर्णत्वात नेलेली आणि आता जिल्ह्याची सत्ता म्हणजे आदरणीय पालकमंत्री साहेबांकडे आहेत आणि आदरणीय पालकमंत्री साहेबांच्या माध्यमातून या मतदारसंघाकडे जास्त लक्ष असल्यामुळे आणि दिलीपजी रावराणेंचं सक्षम नेतृत्व या जिल्हा परिषदमध्ये असल्यामुळे विकास कामाची कुठलीही अडचण या ठिकाणी येणार नाही आणि पुढच्या येणाऱ्या 5 वर्षामध्ये आदरणीय दिलीप रावराणे साहेबांच्या नेतृत्वाखाली जास्तीत जास्त निधी आदरणीय पालकमंत्री साहेबांकडून आणण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करू। आता प्रचार केला जाणार आहे, प्रचारात काय मुद्दे असणार आहेत तुमच्या उमेदवाराचे? प्रचारात महत्त्वाचे मुद्दे म्हणजे देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून म्हणजे या केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या योजना सर्वसामान्य लोकांसाठी या ठिकाणी राबवत आहेत त्या लोकांपर्यंत घेऊन जाणे आणि जिल्हा परिषदच्या माध्यमातून
ज्या योजना जिल्हा परिषदच्या माध्यमातून या ठिकाणी राबवल्या जातात त्या सर्वसामान्य नागरिकांपर्यंत घेऊन जाणे ही मुख्य जबाबदारी आमची असणार. आणि विकासाचा जो विषय राहिला, विकासाचा विषय या मतदारसंघाचं नेतृत्व आदरणीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब करत असल्यामुळे विकासाची कुठलीही अडचण या ठिकाणी या लोरी जिल्हा परिषदेमध्ये दिसणार नाही. आणि ती सर्वस्वी जबाबदारी आदरणीय आमचे नेते दिलीपजी रावराणे साहेबांकडे आहे. आणि सर्व यात मतदारसंघातली तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व आदरणीय आमच्या स्वर्गवासी सविता काकी यांनी 10 वर्ष केलं. त्यानंतर जयेंद्र रावराणे साहेब यांनीसुद्धा 5 वर्ष केलं. आणि त्यानंतर आमचे दिलीपजी रावणे साहेब यांनीसुद्धा या मतदारसंघाचं या ठिकाणी प्रतिनिधी ह्या चौघांनी या मतदारसंघाला आकार देण्याचं काम केलेलं आहे. आम्ही सर्वसामान्य कुटुंबातले असल्यामुळे ह्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यकर्त्यांना घेऊन या मतदारसंघामध्ये विकासाची प्रक्रिया आम्ही राबवू. रितेशजी, आपण जर पाहिलं तर विरोधी उमेदवार आहे तो तुमच्याच गावात आहे, त्याचं कसं आव्हान वाटतं, ते आव्हान कसं पेलवणार? आव्हान असं काही नाही, त्यांनी गेली 5 वर्ष म्हणजे त्यांनी जिल्हा परिषदचं सदस्यपद भोगलेलं आहे. आणि आम्ही काही त्यांच्यावर टीका टिप्पणी करणार नाही. आमच्याच गावातल्या त्या उमेदवार आहेत, त्या लढत आहेत, आम्हीसुद्धा लढते. परंतु जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्ही विकासाचा मुद्दा घेऊन जनतेपर्यंत जाणार आहोत. कारण विकास आम्ही कुठल्या पद्धतीने करू शकतो आणि विकासाची प्रक्रिया कशी करू शकतो, लोकांना विकासाच्या प्रक्रियेत कशा पद्धती आम्ही आणू शकतो. आणि आदरणीय दिलीपजी रावराणे साहेबांनी जे काम केलं आहे, नितेश राणे साहेबांनी जे काम केलं आहे ते आम्ही जनतेपर्यंत घेऊन जाणार आहोत. शेवटचा प्रश्न, ह्यांना आपल्या मतदारांना काय आव्हान कराल? मतदारांना एकच आवाहन करेन की एक कितीतरी वर्षाने म्हणजे लोरी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये एका सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने तिकीट देऊन सन्मान केलेला आहे. तर माझं जनतेला एवढंच आव्हान आहे की या ठिकाणी आपण निसंकोचपणे आपण भारतीय जनता पार्टी कमळ या चिन्हावर आपण मतदान करून आपण हा लोरी जिल्हा परिषद मतदारसंघ, जसा लोकसभेला जास्तीत जास्त लीड राणेसाहेबांना या मतदारसंघानं दिलीप रावराणे साहेबांच्या नेतृत्वाखाली दिलं, त्यानंतर आदरणीय पालकमंत्री साहेबांनी या ठिकाणी या मतदारसंघाची निवडणूक लढवली. 3,500 मताधिक्य आदरणीय दिलीपजी रावराणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय सर्वच जिल्हा परिषदमधले आदरणीय सन्मान्य व्यक्ती यांच्या जिल्हा पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली देण्याचं काम केलं. तसंही मताधिक्य या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये मिळेल आणि आपली ही सुज्ञ जनता या विकास प्रक्रियेला मतदान करेल. हे होते रितेश सुतार. ते म्हणाले की सुज्ञ जनता आहे ती विकासालाच मतदान करेल आणि उमेदवार आहेत त्यांच्या सौभाग्यवती आहे त्या मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. आम्ही ही निवडणूक आहे ती विकासाच्या मुद्द्यावरती लढवणार आहोत, कोणावरही टीका टिप्पणी करणार नाही. पालकमंत्री नितेश राणे असतील, दिलीप रावराणे असतील आणि नारायण राणे यांच्या माध्यमातून या भागात जो विकास कामं झाली आहेत तीच विकास कामं जनतेपर्यंत घेऊन त्या विकासा कामांवरतीच मतदारांकडे मत मारणार आहोत आणि लोक आम्हाला त्या कामांवरतीच निवडून देणार असा विश्वास या दाम्पत्यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह श्रीधर साळुंखे, कोकण सात लाईव्ह, वैभववाडी.